बागुलबुवा. अनुभव पहिला. खिडकीतील सैतान. मी तेव्हा साधारण 7-8 वर्षांची असेन. घरी मी माझ्या आई वडील आणि मोठ्या भावासोबत राहत होते. माझा मोठा भाऊ हा त्यावेळी 16-17 वर्षांचा होता. आमचं अचानकच पिकनिकचं ठरलं म्हणून आम्ही गोव्याच्या एका हॉटेलमध्ये 7 दिवसांचं बुकिंग केलं. सगळं काही आमच्या ठरवल्याप्रमाणेच चाललं होतं. गोव्याचा आमचा प्रवासही मस्त झाला. आम्ही ज्या हॉटेलात थांबणार होतो तिथल्या रूमही खूप मस्त होत्या. तिथे आम्ही खूप धमाल मस्ती केली. त्या हॉटेलात आमची ती पहिली रात्र होती. दमल्यामुळे आम्ही सगळेच लवकरच झोपी गेलो. रात्री साधारण 1 वाजता मी वॉशरूमला जायला निघाले. वॉशरूमला जात असताना अचानक मला काळ्या धुरासारखं काहीतरी दिसलं. माझ्या डोळ्यांवर कदाचित झोप होती असेल म्हणून मी डोळे बारीक करून ते पाहण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्या त्या धुरातून मला 2 डोळे बाहेर येताना दिसले. ते पाहून मी इतकी घाबरले की धावतच माझ्या खोलीत पळाले. मी नेमकं काय पाहिलं होतं मला तेच कळत नव्हतं. ती रात्र मी तशीच झोपी गेले. दुसऱ्या दिवशी रात्री 8 वाजता मला साधारण तसाच भास झाला. मी किचनमधून बेडरूममध्ये जात होते तेव्हा अचानकच मला डोळ्यांच्या कोपऱ्यातून काहीतरी हालचाल दिसली. मी लगेच त्या दिशेने पाहिलं तर हॉलमधून कोणीतरी मला पाहून लपत गेल्यासारखं मला वाटलं. कदाचित तो माझा भास असेल म्हणून याही वेळी मी त्याकडे जास्त लक्ष नाही दिलं. पण त्याच रात्री साधारण 12 वाजता मी काहीतरी स्पष्ट पाहिलं जो माझा भास बिलकुल नव्हता. मी बेडवर झोपले होते तेव्हा आपोआपच माझ्या बेडचं दार हळूवार आत ढकललं गेलं. मी पाहिलं तर एक व्यक्ती आत माझ्याकडे वाकून पाहत होती. मी बेडवर उठून बसताच ती लगेच कुठे गायब झाली. मला तर आधी तो माझा भाऊच वाटला. कदाचित तो मला मुद्दामून घाबरवत असेल म्हणून मी धावत त्याच्या खोलीत गेले तर तो तर गाढ झोपला होता. मी तशीच परत माझ्या रूममध्ये आले. साधारण रात्रीच्या 3 वाजता माझ्या भावाच्या ओरडण्याने आम्ही सगळेच धडपडून जागे झालो. आम्ही धावत त्याच्या खोलीत पोहोचलो तर तो खिडकीजवळ उभा राहून भीतीने थरथरत होता. त्याची अशी अवस्था पाहून आम्ही लगेचच त्याला पलंगावर बसवलं. त्याला प्यायला पाणी दिलं. तो शांत झाल्यावर त्याला घडलेल्या प्रकार नीट शांतपणे विचारला. तेव्हा तो सांगू लागला. त्याला कसला तरी आवाज आला म्हणून तो जागा झाला. तो उठून खिडकीजवळ गेला. स्वतःचं खिडकीतील काचेतील प्रतिबिंब पाहून तो आधी तर दचकलाच पण नंतर त्याला जाणवलं की हे त्याचं कोणतंही प्रतिबिंब नव्हतं. तो हळूहळू खिडकीजवळ गेला. त्याने पाहिलं तर खिडकी बाहेर एक भयानक मुलगा खिडकीला तोंड लावून उभा होता. विशेष म्हणजे त्यांची खोली इतर दुसऱ्या मजल्यावर होती. हे सगळं ऐकताच मी मला आलेलाही अनुभव त्यांना सांगितला. हे ऐकून माझे आई वडील तर इतके घाबरले की आम्ही ती पिकनिक अर्ध्यावरच सोडून दुसऱ्याच दिवशी आमच्या घराकडे रवाना झालो. अनुभव दुसरा. स्वप्न. स्वप्न किती भयानक असू शकतात याचा मला त्या दिवशी खरा अनुभव आला. आपल्यापैकी सर्वांनाच किमान एकदा तरी भयानक भूतांचं स्वप्न पडलं असेलच. मलाही अशाच प्रकारे स्वप्न पडायची. फक्त त्यांचं प्रमाण आणि वेळ हे खूप विचित्र असायचं. म्हणजे मला ही स्वप्ने बहुतेक कमावसेलाच पडत आणि तीही रात्री 3 वाजता. ही स्वप्ने इतकी भयानक होती की प्रत्येक वेळी मी थरथरत आणि धापा टाकतच बेडवरून उठत असे. कधी स्वप्नात एक बाई माझ्या छाताडावर येऊन बसे तर कधी तीच भिंतीवरून चालत छतावर उलटी लटकत असे. असंच एके रात्री मी गाढ झोपलो होतो आणि तेव्हाच मला एक स्वप्न पडलं. स्वप्नात मला एक हॉस्पिटल दिसत होतं. ते संपूर्ण पेशंटने भरलेलं होतं. तिथे खूप अंधार दिसत होता. कदाचित रात्रीची वेळ होती म्हणून मोठ्या लाईटी बंद केल्या असाव्यात. तिथेच एका बेडवर मी देखील पेशंट म्हणूनच झोपलेलो होतो. अचानकच त्या अंधारातून एक नर्स बाहेर आली आणि काही समजायच्या आतच तिने एक रक्ताळलेला चाकू बाहेर काढला. काही कळायच्या आतच तिने तो चाकू खचाखच तिथल्या सर्व पेशंटच्या छातीत, डोळ्यात, गळ्यात खुपसला. ती स्वतः सुद्धा इतकी भयानक दिसत होती की तिचं कृत्य तिला साजेसच वाटत होतं. ती तितक्याच क्रूरपणे लहान मुलांनाही मारत होती. ती सर्वांना मारत मारत तितक्याच द्वेषात माझ्याजवळ धावत आली.
तिने कसलाही विचार न करता तो चाकू सरळ माझ्या डोक्यात खुपसला आणि मी स्वप्नातून खडबडून जागा झालो. माझं लक्ष माझ्या घरच्या बंद खिडकीकडे गेलं आणि माझा काही सेकंदासाठी श्वासच अडकला गेला. खिडकीत पडद्याआड मला एक आकृती उभी दिसली. मी इतका घाबरलो की मी जोरात ओरडलो. माझ्या घरचे धावत माझ्या खोलीत आले. त्यांनी लाईट लावली. बराच वेळ मी डोळे उघडायला घाबरतच होतो. काही मिनिटांनी डोळे उघडून मी सर्वात आधी त्याच खिडकीकडे पाहिलं तर आत तिथे कोणीच दिसत नव्हतं. मी आयुष्यात झोपेत अनेक भयानक स्वप्ने पाहिली. त्यानंतर घाबरून अक्षरशः धडपडून जागाही झालो. पण मी त्या दिवशी जे जागेपणी पाहिलं ते मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. अनुभव तिसरा, दगडांचा पाऊस. मी गावी राहते. माझं लग्न झालं असून मी माझ्या नवऱ्यासोबत आणि लहान मुलासोबत गावच्याच एका घरात राहते. लग्नाला 4 वर्ष झाली, पण आम्ही एकमेकांशी कधीच भांडलो नव्हतो. पण त्या रात्री आमच्यात पहिल्यांदा भांडण झालं. कारण होतं आमच्या कौलांवर पडणारी दगडं. त्या रात्री मी माझ्या मुलाला कुशीत घेऊन झोपले होते. माझ्या बाजूला माझा नवराही दारू पिऊन झोपला होता. दिवसभर अंग मेहनतीची कामं करून दमल्यावर रात्री दारू पिऊन यायची त्याची सवयच होती. त्याही दिवशी तो नशेत गाढ झोपला होता. अचानकच आमच्या घरावर काहीतरी दाणकन येऊन पडलं. मी धडपडून जागे झाले आणि कान देऊन ऐकू लागले. तसं आमच्या कौलांवरून कोणीतरी ताणताण करत धावत गेलं. माझं तर भीतीने अंग शहारलं. माकड काही अशी रात्रीची फिरत नाहीत आणि हा कोण्या मांजरांच्या पावलांचा आवाज तर नक्कीच नव्हता. ते कोणीतरी माणसासारखं वजनदार होतं. मी घाबरून माझ्या नवऱ्याला जागं केलं, पण तो नशेत इतका गुंग होता की झोपेतून उठूनही त्याला शुद्धच येत नव्हती. मी इतकी घाबरले की शेवटी यातून कोयता घेऊन आले. मी तो तसाच रात्रभर हातातच घेऊन होते. दुसरीकडे कौलांवरून येणारे ते आवाजही रात्रभर तसेच चालू होते. दुसऱ्या रात्रीही काहीसं तसंच घडलं, पण त्या रात्री कौलांवरून चालण्याच्या आवाजासोबत कौलांवर दगडही पडत होते. मी याही वेळी माझ्या नवऱ्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तेच झालं. तो दारूच्या नशेतच होता. तीही रात्र मी घाबरूनच काढली. सकाळ होताच हा प्रसंग मी नवऱ्याला सांगितला, पण त्याने त्याकडे दुर्लक्षच केलं. रात्रीचा नवरा नशेत असतो, त्यात ते कौलांवरून येणारे भयानक आवाज. माझ्यासाठी नाही तर किमान माझ्या मुलासाठी तरी मला काहीतरी ठोस पाऊल उचलणं गरजेचं होतं. मी सासू सासऱ्यांना जाऊन भेटले. त्यांना सगळा प्रसंग उलगडून सांगितला. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनीही माझ्या नवऱ्याला दम भरला. मग काय, त्या दिवशी माझ्यात आणि नवऱ्यात भांडण झालं. मीही तेव्हा बोलले, आजची रात्र दारू न पिता झोपा. त्यानेही ते मान्य केलं. अखेर रात्र झाली. प्रश्न हा होता की आज कौलांवरून आवाज येणार होता की नाही याचा. माझा नवरा तर दमून झोपी गेला होता. मी मात्र जागीच होते. रात्री 12 वाजता कौलांवरून धाडधाड आवाज येऊ लागला. तसं मी लगेच माझ्या नवऱ्यालाही जागं केलं. त्यानेही तो आवाज ऐकला आणि कोयता घेऊन ओरडतच घराबाहेर आला. कोण कोण रे, कोण आहे तिथे? मी मात्र घरात माझ्या मुलाला घट्ट मिठी मारून होते. अहो जरा सांभाळून. कौलांवरच्या आवाजाचा पाठलाग करत माझा नवरा घराबाहेर आला. तो घराबाहेर पडताच कौलांवर जे कोणी होतं ते मागे फिरून घराच्या मागच्या दिशेला आलं. या सगळ्यात कौलांवर येणारे ते आवाज मात्र मला धडकी भरवत होते. त्याने घराच्या पाठच्या भागात खाली उडी मारली. ते दगडांनी उभारलेल्या कठड्यावर जाऊन पडलं आणि तिथले दगड धाडधाड करून खाली पडले. तो तेच दगड घेऊन आमच्या घराच्या कौलांवर भिरकावू लागला. मी जोरात ओरडले, अहो तो घराच्या पाठच्या भागात गेला आहे. माझा नवरा तिथे जाईपर्यंत ते कुठे गायब झालं होतं. दगडांच्या या हल्ल्यात काही दगड तर कौलं फोडून घरात आली होती. आमचं नशीब चांगलं होतं, कारण त्याने 10-15 किलोचेही दगड आमच्या घरावर भिरकावले होते. सुदैवाने ते आम्हा कोणालाच लागले नव्हते. आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो तो शेतीचा, कमी लोकवस्तीचा भाग होता. त्यामुळे तिथे अशा अवस्थेत राहणं हे फारच धोक्याचं होतं. आम्ही दुसऱ्या दिवसापासून कायमचं आमच्या सासऱ्यांकडे शिफ्ट झालो. आमच्या घरांवर दगडी मारणारं ते नेमकं कोण होतं हे मात्र आम्हाला आजपर्यंत कळू शकलं नाही. बागुलबुवा.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.